आम्ही त्या होतो तरी अरे याच्या सांगण्यामध्ये आपण मी 2 बॅग गेले तर हायले तू 2 बॅग गेले तर मोटर होते कॉलर प्ले कॉली बोतून चिटाय मारलो म्हणून ए जली बची काय मारना नका यांना बची टाकून आपले मला सल्ला करू एवढे तू याचे पोई सांगू अरे आय होता खाल्ला वाला मागती तो काय ना होता बोललो आणि मेलो दुसऱ्याची वाट पाहिला का पण दुसऱ्या कोणी वाट दाखवपाची तो स्विच करतो तुम्हाला किती पुन्हा समजला कितल्याशिवाय ऐके का करतो सगळ्याच्या घरात बाहेर घालतो कोणच पुढल्या काही करतो मला पुढ्या 2-3 जण पुढले काँग्रेसला एकले बाहेर पडले वस्तूची आशा करू नये तू माणसाला लागले त्या वस्तू अशा प्रकारे तू माणसाला लागले इथून ते मामा तुझ्या आले जोरात आला मरे 20 वॉट पासून आंध्रा आता मरे त्यावर तुझी कोणाची तुकडा मरे आता तेरेजना न्याय मानतेस तुमची दॉड उघडे तेरेजना न्याय माना पुढे मुसकुडी देव सगळे शिस फुटले दिसवाल माता आणि संवत्सरात 4 दीस एक्स्ट्रा जिनो सॉरी तो सरियाच्या पायन पोलीस कंप्लेंट केलेली जाल्यार तोच काय रंगाने तू पासून छिडे पाडपाची चोरी केलेलं कसं पण तू बिया तुझ्या फ्रेंडाक न्हू कोणाक कोणे बरोबर तो जेवून कर आगली लागले तुझी सून आणि माझी सून सावरूय ताका जोमने निश्चय मोठा या मानून घेता झाल्या काम केल्या माका रिस्क नसतो कोणे रामा भाषेन तोंड बोलल्या स्वतःचे तांका मारून पोसला बिले नरका सुराचे अंधा कानून राज झाला आमच्या गोळेचे पुन्हा चोराचे तुझी पोरगा काय लागला सर तुम्हाला सांगला तू कोणी बता नाही काम करते वापर पडायला काम करण्याची गरज आमच्या गोष्टाचे गाता जीत आमचे बरे सुबोळ करून काटे कुठे माळोज पुढे वेता
दाबाडाबा मुलगी झाली आई रावण माहिती ती माझ्या डोळ्या कोल्हास खाली मुलगी जावं माहिती आई हाताली दाबाडाबा मुलगी झाली तुम्ही मार आईला किती दिस झाले ना वाटलं जाते किती आम्ही राहून जाते काजानी सलमान खान काजानी तो पण आपण पुढीची तू सलमान खान आहो बॉम्बे बॉलिवूड बॉलिवूड नो वो सलमान खान आर्याबाद आवेलो हांवें बाबाची परवा घेतली हांव परत कामाक लागलें कामाक येता तू बाय आनी बापान म्हाका सांगलें म्हजी चड सॅलरी तुका दितलो तसं बाबा म्हाका तर मला सांगलं नाही बाय ते बाय हे 20,000 कोणाची उधार घेतलेली आसा न्हय ते फारीक कर आनी चड करून त्या पैशाक सगळ्यांची kamu sama tak? Direct, cuy, apa sih sama sih bola? Cuy, kalau sana, cuy, kalau sana kan? Nah, direct kita aja kali. Direct kita aja kali. Bola sama, iya, cuy. Kami kita sedang di sana. Tiga bayi jenis, Doni kau boleh ada? Doni kau boleh apa? Doga ini udah nanti. Doni jenis mana kita? Jenis Doni mana kita? Dia jenis Doni mana kita? Doni jenis mana kita? Ah, urusan ini Doni gaya harga nanda, jangan. Kesel आगे दर्द है यो श्रीवल्ली तंबाकू काली माई हम लोग कर्नाटका से गोवा में आई कंतूरी लावर्ती नाला सुपारी कुटुंबल्ला तारी कुमकुम सारी इल्ला नारंगी सुगुंदल्ला कुल्ला कुंतारी समया पूरा सीतारामा अनावर वंदे दूर कुरुंबाली तंतुरा चंदा सुल्तानी अम्मागे अंता ठंडा पानी दर्द है गोवा राज करेगा लावानी वो एंगेजमेंट साउथ होना जी काम बघून गेलाय बाय तीच चाव करू सकाळी पप्पा पापा आणि ब्रदरांचं का सोड माथ्यावर बसतो तू त्या सुड्याचा पासून रेस्पेट खाला उडयता रेस्पेट ना इतल्यानु काल राती को मरे काल राती कोडे शकिरा बीजेपी सांगता पुण राज चलोयता रामाचे पुण गोंया राज चोला राक्षस रावणाचे दुखूय बघा सांगले न्ही हांवें म्हाका कोणाकूच कांयच सांगपाची गरज ना बाबाक विचार बाबा बाबा कितें जालां बाबा सेल्याक खंय गेलो तें तुका खबर आसा सोदरेर फोगोत तू पाऊस आळाय बोलो पाऊस कोणाच्या रूच नाबोग जायना म्हाका खोशी भोगता आनी कित्याक होय खोशी भोगता कित्याक चुकीच्यो चुकी करीत आसतालो इस्कोलान फाटल्या वाकार बसतालो जेजू मुरपा गुड पयलीच उतर जेजूची व्हेरी गुड आय एम इम्प्रेस देवा नाव घेतली देवता म्हणजे फिलिंग दबले ते गेले तियात्राचे नाव तू तुझी डॅश डॅश तू तुझी Shall I be